Thank you.
माझा आनंद आहे. बरेच दिवस राजाला भेटलो नाही.
असो. काय रे? काय ते? तुझ्याशी बोलतोय. असतोय. सारे प्रजाजन तुझ्या सुखात आहे. पण तुझा चेहरा असा काय? यालाही कारण. कोणी तुला लावून टोचून बोललं का? काय? फक्त मला सांग. काय काय? तुझ्यासाठी जीव दे, जीव. माझ्यासाठी जर का तू जीव देणार आहेस, वाटेल तरी. मग मला सांग, काय? आतापर्यंत या ताल जंगाला ज्या ज्या वेळी स्वर्गाला जाऊन मी स्वारित्य करण्यासाठी गेलो, म्हणजे देवाला घालणार नाही. होय, पण नाना तिने प्रतिदिनी या ताल जंगलाचा अपयश आलंय. तुझे अपयश बरे होतं. बरं झालं ते. अरे बरे झाले बरे. बरं का? मला आनंद वाटतो. कसला? तुला अपयश यामध्ये मला आनंद शिल्लक ठेवणार नाही. मला अपयश तुला आनंद. अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. म्हणून माणसाला 2-3 वेळा तरी अपयश आलं पाहिजे. म्हणजे तो फेकून उठतो. हा. पण आता श्री त्याची जागृत होते का? मला अपयश येता कामा नये. माझ्यावर सुद्धा विश्वास आहे. मार्ग तुझ्यावर माझ्यावर सुद्धा विश्वास आहे. विश्वास आहे म्हणूनच तुला सांगतो याच्यावर काहीतरी मार्ग. अलीकडे माझं आणि देवतांचं पटत नाही. पटत नाही ते देव की नाही हे मेले पाहिजे. आमच्या मनाची वाट तू पाहतोय. तसं नाही. मग हे वेळे बोट माझ्याजवळ. 2 माणसं बोलत असताना हा तिकडे तिकडे जाता जाणार कामा नये. एखादा देव असते तर त्यांच्याजवळ बोट टाकून म्हटलं असतं देव हे मेले पाहिजे. तरी पण देव तो कुणाच्या कप्पीला म्हणतोय? तुला देव सर्व कशाला करून दे? मी कप्पी. देव कपटी. हा, देव कप्पी. नक्की. आमच्या पूर्वजांच्या खात्यानेच केला. नाटकी. म्हणून त्याचा मला राग येतो. म्हणून मी माझ्या मनात ठरवलं. काय ठरवलं? याच्या पुढे सहकार्य करीन तर या दानवानच सहकार्य करीन. काय सांगतोय? तुला कळायची शोध. माझ्या गळ्याची कशाला? माझ्या गळ्याची कशाला? तुला खरं वाटण्यासाठी घेत होतो. माझी शपथ तू घेतोय, पण मला सांग याच्यावर काही मार्ग आहे. कोणता? अरे आतापर्यंत तुम्हाला जे अपयश प्राप्त झालं तुला तुझ्या पूर्वजांना याला खरं कारण काय माहित आहे? कोणतं? मृत्यूलोकी वावरणारे ब्राह्मण. मृत्यूलोकी वावरणारे आणि येथे प्रचंड वीरवाद देवाला देतात त्यामुळे देवी शक्ती वाढते. पण त्या ब्राह्मणांचा एक हात तुम्ही सहजासहजी केला असता तर त्या ब्राह्मणांचं रक्षण कोण करतो? कोण? क्षत्रिय राज करते. काय? राजे लोक म्हणून तुमचे खरेपैकी कोण असते? कोण? तर मृत्यूलोकातील राजे लोक. राजे लोक संपवून टाक. मग ब्राह्मण माताई एकदा का ब्राह्मण मेले ती भक्ती कुणी करणार नाही. बरोबर. मंत्र जप कुणी करणार नाही. यज्ञ याग बंद होणार. मग देवाची शक्ती कमी होणार. जगणार नाही. मग यावेळी मृत्यूलोकाच्या ठिकाणी वावरणारे ते ब्राह्मण आणि त्याच ब्राह्मणांचं रक्षण करते. ते मृत्यूलोकाचे क्षत्रिय राज करते. मग आता त्या क्षत्रियाला पराजित करण्यासाठी आणि हा देवाला मारणारा निघालाय. राजे लोकांना संपवणार तू. अरे राजे लोक कोणी सामान्य नव्हे. एकनिष्ठतेने देवतांची भक्ती करतात. पण हे दानव अहंकारी आणि म्हणून मी ह्यांना वाईट मार्गाला लावतो. तुम्हाला वाईट मार्ग सांगणार नाही. दुर्लभ अशा प्रकारचा नरदेह आपल्याला प्राप्त झालाय. सार्थक फक्त भक्ती मार्गाने होतं. तुम्ही एकनिष्ठतेने भक्ती करा. अहो तो परमेश्वर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाकांक्षा पूर्ण करी. दानव संपले याला कारण त्यांचा अहंकार. दुसरं कारण सांगू, हे जीवनात कधीही पुण्य करत नाहीत, मेले पाप करतात. तुम्ही मात्र तुमच्या जीवनात कधीही पाप करू नका. समजा तुम्ही तुमच्या जीवनात पाप केला तर याच जन्मामध्ये इथंच तुम्हाला ते भोगावं लागणार. ज्या हाताने तुम्ही पाप कराल त्याच हाताने तुम्हाला इथंच भरावं लागणार आहे. तोपर्यंत मरण येणार नाही. अनेक यातना या देहाला भोगाव्या लागतील. म्हणून कुणीही पाप करू नका. एका हाताने दुसऱ्या हाताने भर. एका हाताने कर दुसऱ्या हाताने भर. येथे
कर और येथेच भर येथेच कर येथेच भर लपसील कोठावर आमचे मित्र आप्पा सावंत यांनी आता राक्षसाची भूमिका करणारे आमचे कलावंत ग्यारी कामतेकर आणि माझ्यासाठी हे बहुमूल्य 100 रुपयाचे पारितोषिक दिले. तुम्हा सर्वांना नमस्कार करून देवेंद्र नाईक प्रस्तुत चेनवंकर दशावतार नाट्य मंडळातर्फे जाहीर आभार. आज कशी काय पुढे येणार ना? ओ शांत
Thank you.